चला आता आपण मस्तपैकी ताव मारूया. काकडी घेणार तू? नाही, मला आमरस पाहिजे. नाही नाही, तुम्हाला आमरस नाही, शुगरचा त्रास आहे ना. मी बघतो. नमस्कार नमस्कार साहेब, आम्ही MVA म्युच्युअल फंड मधून आलो आहोत. बर. आमच्या MVA म्युच्युअल फंड मध्ये तुमच्यासाठी ह्या त्या आणि बऱ्याच स्कीम आहेत. तर आमच्या MVA म्युच्युअल फंड मध्ये तुम्ही गुंतवणूक करा. पण आम्हाला याचा काय फायदा आहे? मर्द, मावळे, कावळे, खंजीर, अंजीर, भाले, तलवारी, रक्त, कोथळा, धमन्या, आतडे, लढाई, शूर, हिजडे. सही आहे? सही आहे. माझी शुगर बंद केली ना, आता सर्वांची शुगर बंद होईल. आई लोणचं दे ग. नाहीये रे बाळा. थांबा, मी बघतो. नमस्कार नमस्कार नमस्कार. साहेब, आमच्या MVA म्युच्युअल फंड मध्ये बऱ्याच नवीन स्कीम आलेल्या आहेत. बर. त्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करा. पण यात आमचा काय फायदा? मर्द, मावळे, कावळे, खंजीर, अंजीर, भाले, तलवारी, रक्त, कोथळा, धमन्या. सही आहे. डायबिटीसचा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झालेला. आता कोलेस्ट्रॉल सुद्धा कोणाला होणार नाही. थांबा, मी बघतो. नमस्कार साहेब. नमस्कार. आमच्या MVA म्युच्युअल फंड तर्फे तुमच्यासाठी खास नवनवीन स्कीम घेऊन आलेलो आहोत. पण यात आमचा काय फायदा? अरे मर्द, मावळे, कावळे, खंजीर, अंजीर, भाले, तलवारी, रक्त, कोथळा, धमन्या. हिजडे. अहो बाबा, एकदा डिस्क्लेमर तरी बघा. मराठी माणसाला लुटण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा. म्युच्युअल फंडातील गुंतवणुकींना मार्केटमध्ये जोखमी संभवतात.